नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. विधान परिषदचे उमेदवार कोठाधीश कारवार. आता जावचे आशिल्ल्या कर्नाटक विधान परिषदेची निवडणुकीत उभे आशिल्ले काँग्रेस आणि बीजेपीचे दोन्ही उमेदवार कोठाधीश जावन आसात. काल दोन्ही उमेदवारान आपल्या नावाची उमेदवारी भरताना बरोबर दाखल केल्ल्या एफिडेव्हिट माध्यमांतल्यान ही गोष्ट मुखार येयली. काँग्रेसतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केल्ले भीमण्णा नायक हेमगेर वाटो आस्ती 65 कोटी 48 लाख रुपये जावन आसा. तरी तेजी बरा 39 कोटी 72 लाख कोटीचे रीण आसा अशें एफिडेव्हिटांत नमूद केला. बीजेपी वतीन अर्ज दाखल केल्ले गणपती उळवेकर हेमगेली आस्ती वट्ट 3 कोटी 15 लाख रुपये जावन आसा. तर 13 कोटी 15 लाख रुपये रीण जावन आसा अशें मुखार तेमी नमूद केला. ही वट्ट माहिती राज्य निवडणूक आयोगाक एफिडेव्हिट द्वारा मुखार दवरला. बीजेपी एमएलसी उमेदवार श्री गणपती उळवेकर हेमगेली मल्लापुरात प्रचार सभा. कारवार. येवच्या एमएलसी इलेक्शना लागून बीजेपी उमेदवार श्री गणपती उळवेकर आणि कारवार अंकोला आमदार श्री रुपाली नाईक हेमी मल्लापुरात महाशक्ती केंद्रात प्रचार सभा केली. मल्लापूर महाशक्ती केंद्राच्या बाबतीत बीजेपीचे सदस्य आणि सपोर्टर खूप प्रमाणात असतात. बीजेपी उमेदवार श्री गणपती उळवेकर हेमका एक बी वोट वायट करनासतना बहुमतान निवडून हाडचे जाय. मत वायट जायनजो म्हण प्रत्येकान काळजीपूर्वक मतदान करूं जाय म्हण ह्या सभेत चर्चा झाली. ह्या वेळार कारवार ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष, उत्तर कन्नड विधान परिषद मतदारसंघ महाशक्ती केंद्र, शक्ती केंद्राचे प्रमुख, बीजेपी प्रमुख, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आशिल्ले. तसेच कारवार तालुक्याच्या चित्ताकुला महाशक्ती केंद्रात प्रचार सभा झाली. या सभेत गावच्या विकासासाठी प्रचंड बहुमतान बीजेपी उमेदवार श्री गणपती उळवेकर हेमका निवडून हाडा म्हण आमदार रुपाली नाईक हेमी सांगले. ह्या वेळार ग्रामीण परिषदेचे अध्यक्ष, उत्तर कन्नड विधानसभा मतदारसंघ महाशक्ती केंद्र, शक्ती केंद्राचे प्रमुख, बीजेपीचे मान्यवर, आमदार व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आशिल्ले. छत्रपती शिवाजी अभिमानी सदाशिवगड आणि शिवाजी शिक्षण संस्था चित्ताकुला हेमगेर सहयोगान हालींच ह्या संवसारांतल्यान निरोप घेतिल्ले महाराष्ट्र भूषण कैलासवासी बाबासाहेब पुरंदरे हेमका श्रद्धांजली शोक सभा सदाशिवगडच्या शिवाजी हायस्कूल हांगा आयोजित केली. ह्या शोक सभेत शिवाजी हायस्कूलचे प्रिन्सिपल उदय पवार हेमी आपल्या भाषणात बाबासाहेब पुरंदरे हेमगेल कार्याबद्दल विद्यार्थी आणि उपस्थित आशिल्ल्या अभिमानी लोकांक सांगले. ह्या वेळार शाळा आणि कॉलेजातला विद्यार्थी बरा गावचे लोक बी उपस्थित आशिल्ले. व एक महान इतिहासकार आणि इतिहासकार कसलो की संपूर्ण तेगेले आयुष्य 100 वर्ष आयुष्य जवळजवळ 90 ते 95 वर्ष लहानपणापासून ते नाटकात काम करताले. सुरुवात तेंगेली नाटकात काम करता सुरुवात केली आणि ऐतिहासिक नाटकात तेगेले इतले भूमिका इतले प्रख्यात तेगेली भूमिका की ते प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचे पात्र करताले किंवा तेगेली भूमिका करताले. प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराज हिंगा जिवंत असे ते उदाहरण दाखवले. बेकायदेशीर गांजायुक्त आरोपी पोलिसांच्या ताब्यात. यल्लापूर. उत्तर कन्नड जिल्ह्यात गांजायुचे प्रकरण परत मुखार येते आशिल्ल्यान प्रशासन आणि पोलिसांक तकली उसळचे कारण जाल्ले आसा. गांजा विक्री आणि गांजा तस्करी करचे प्रकरण एका फाटल्यान एक जाती आशिल्ल्या कारणान पुलिसांचो शोध कार्य चालू आसा. यल्लापुरात बेकायदेशीर गांजा विक्री करच्या आरोपीक पोलिसान अटक केली. यल्लापूर तालुक्याच्या बिदरहळ्ळी बस स्टॉपा लागीं गांजा विकच्या प्रयत्न करू लागेलो राजस्थानचो रतनलाल रामचंद्र शर्मा वय 46 हेका यल्लापुराचो PSI मंजुनाथ गौडर हेमगेल्या नेतृत्वात पोलिसान अटक केली. पोलिसान अटक केल्ल्या आरोपी खंयच्यान 166 ग्राम वजनाचे अंदाज 7,000 रुपयाचो सुको गांजो आणि 730 रुपये नगद जप्त केले. या प्रकरणा संबंधित तपास कार्य सुरू आसा. यल्लापूर किरबत्ती शिवाजी महाराजालो पुतळो प्रतिष्ठापन करचो वीर शिवाजी सेनेलो निर्णय. यल्लापूर तालुक्याच्या किरवत्ती ग्रामात श्री दुर्गादेवी देवस्थानात
आज एक बैठक बसून श्री छत्रपती शिवाजी महाराजालो पुतळो प्रतिष्ठापना करचे बद्दल गांववाल्यान प्रमुखाबरोबर सुदीर्घशी चर्चा करून सगळ्या गांववाल्यातर्फेन श्री छत्रपती शिवाजी महाराजालो पुतळो प्रतिष्ठापना करचो म्हण सगळ्या मतान निर्णय घेतलो। तसेच या वेळार भारत देशाचे सैनिक श्री विजय लक्ष्मण जाधव आणि सुनील सुरेश कोळंबकर हेमका वीर शिवाजी सेना वतीन सन्मान करून यादस्तीक भेट दिली। या कार्यक्रमात वीर शिवाजी सेनेचे जिल्हाध्यक्ष श्री महेश पुजार, जिल्हा युवा अध्यक्ष श्री संजय एस मिराशी, तालुका अध्यक्ष श्री सुभाष कळसुरकर तसेच संस्थेचे पदाधिकारी, गांववाले आणि मानेस्त हेमका वीर शिवाजी सेने वतीन कृतज्ञता व्यक्त केली। रॉक स्टार दिवंगत पुनीत राजकुमार हेमका कारवारच्या होसाळी युथ तर्फेन श्रद्धांजली अर्पण। कारवार मनुष्य जन्मा येयल्यानंतर तो कितलो काळ समाजात जगलो हेका खरें महत्व ना, तर तेगेल्या जगण्याचो या समाजात कितलो उपयोग जालो हे खरें महत्वाचे आसा। जन्माक येवचे पण किर्ती रुपान उरचे अशें म्हणटात। अशेंच एक उदाहरण रॉक स्टार सिनेनट दिवंगत पुनीत राजकुमार हेमगेली जाला। तेमी ह्या संवसाराक अंतरले पण ते लोकांल्या मनामनात घर करून केले। तेमी केल्ल्या त्या समाजसेवेची खबर तेमी ह्या संवसारात आसतना तितली कळू येयली ना, पण तेमगे समाजसेवेची यादी पळयल्यार विश्वास बसता। गोशाळा, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, गरीब चलिल्ले मोफत सामुहीक लग्नाचो सुवाळो, शिक्षण संस्था अशा एक ना एक कारणान गरिबांसाठी एक आधार आशिल्ले। असो व्यक्ती कर्नाटक राज्यातच न्ही तर देश विदेशातल्या अभिमानाल्या काळजात ईश्वर रुपान आसा। तेमगेल्या शोकांतिकान कारवार होसाळी ग्रामाचे युवा प्रमुख समाजसेवक श्री नंदकिशोर नाईक हेमगे नेतृत्वात होसाळी युथ तर्फेन या समाजसेवकाक रॉक स्टार पुनीत राजकुमार हेमका मेणवाती पेटोवन श्रद्धांजली अर्पण केली। पुनीत राजकुमार हेमी आपणान केल्ल्या समाजसेवेची केन्नाच जाहिरात केली नाशिल्ली, कारण तेमकां आपलें नांव येवूं जाय अशें नाकाशिल्लें। जनसेवा ही ईश्वर सेवा म्हूण ते सेव करताले। हो आदर्श आयच्या समाजान घेवूं जाय अशें पुनीत ह्या धर्तेचेर जन्मा येवूं जाय आणि समाजाचे सेव जावूं जाय अशी देवा कडेन सगळ्यान मागणी केली। पुनीत राजकुमार हे वचून आज बरेच दिवस झाले, तेमी स्वर्गवासी झाले। तेमी आज आमगेल खाली कर्नाटकाकच न्ही, खाली भारताकच न्ही, पुराय जगाक एक शिकवून गेले की समाज सेवा कशी करची, देश सेवा कशी करची। आज आम्ही समाज सेवा जी बऱ्या रीतीन केली तीच देश सेवा जाता। तेणी खंयच्या रीतीन केली काय म्हणल्यार आज पळय आमगेले एक हिंदुस्थानाचे एक प्रतीक म्हणल्यार एक गाय, तितली की गोशाला बांदली तेणी 19। तेजे भायर वृद्धाश्रम तशें खूब असले तेगेले संस्था आशिल्ली जी समाज सेवेक लोकांक मुखार हाडटाली आणि तसले बरेच लोकांक तो गरीब लोकांक हेल्प करतालो, जे व्हड ल्हान पळय नासतना तेजे कडेन कोण खरी परिस्थिती बाबा तसले आसा त्या लोकांली आणि त्या लोकांक खरी मदत केली तेणी आणि केन्ना बीन तेणी दाखोवन दिलें ना आपूण ही केला म्हण। आणि आज तेगेल तो केले नंतर लोकांक कळ्ळें त्या पुनीत राजकुमारान कितें केलें म्हण सांगून आणि ते कितें नांव दवरून गेलें म्हण सांगून। आज देवान एक मनुष्यपण जन्माक घातला आमकां काय ना, आमी आज हिंगा सगळे जाण एकमेकांसाठी जगचीसाठी झगडतात, वयर दाखोवन दिवसाठी झगडतात, हांव म्हण की तूं म्हण। हे इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।